नमस्कार मित्रांनो, मी सुरेश, ऑटोमेन टेक चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया क्रूज कंट्रोल आणि स्पीड लिमिट ह्या दोन फीचरविषयी. जनरली हे दोन्ही पण फीचर्स ऑटोमॅटिक गिअरबॉक्स असलेल्या गाड्यांवरती असतात, पण आजकाल मॅन्युअल गिअरबॉक्सवरती पण आलेले आहेत. पण हे थोडंसं यूज करायला डिफिकल्ट आहे जर माहिती नसेल तर. आज आपण जाणून घेऊया मॅन्युअल गाड्यावरती क्रूज कंट्रोल कसं वापरायचं आणि कसं ऑपरेट करायचं. तर स्पीड लिमिट हे आपण जागेवरती पण सेट करतो, त्यासाठी आपल्या स्टेअरिंग कंट्रोलवरती हे असे दोन बटन असतात, प्लसने आपण गाडीची स्पीड वाढू शकतो अशी, आणि मायनसने आपण गाडीची स्पीड कमी करू शकतो. सेम असेच ह्या साईडला पण बटन आहेत, आर फॉर रिझ्युम आणि ओ फॉर ओपन सर्किट. जर तुम्ही मला असं वाटलं की फीचर आपल्याला डिसेबल करायचं, तर ह्या बटनावर पण आपण डिसेबल करू शकता आणि हे जाईन आपलं मेमोराईज मोडमध्ये, आणि परत आपण त्याला रिझ्युम करू शकता ह्या बटनाने. परत जी आपली जुनी स्पीड होती ती परत आपण गेन करू शकतो. क्रूज कंट्रोल मॅन्युअल गिअरबॉक्सवरती वापरताना आपल्याला स्पीड ही मॅक्सिमम ठेवायची, म्हणजे मॅक्सिमम स्पीड म्हणण्यापेक्षा गाडीचा जो गिअर रेशो आहे आणि जो गिअर आहे तो टॉप गिअरला, हायर गिअरला ठेवा, जेणेकरून आपल्याला मायलेजचा इश्यू येणार नाही. जर इनकेस तुम्ही चौथ्या किंवा पाच जर गाडीला आपला पाचवा गिअर असेल तर, किंवा चौथ्या किंवा तिसऱ्या गिअरला जर तुम्ही वापरलं तर इंजिनचं आर पी एम वाढून तुम्हाला मायलेजचा इश्यू शकतो. कारण आपण जर ही स्पीड 60 ठेवली आणि हा जर चौथ्या गिअर असेल तर इंजिनचं आर पी एम 3000 वरती क्रॉस करून आपलं मायलेजचा इश्यू शकतो. तर तुम्ही मॅक्सिमम प्रयत्न करा की गिअर आपला हा हायर लेवल असला पाहिजे. तर तुमच्या गाडीला 6 गिअर असतील तर 6 गिअरवरती तुम्ही गेल्यानंतरच गाडीचं क्रूज कंट्रोल ऑन करा. तर तुमच्या गाडीला 5 गिअर असतील तर 5 असताना तुम्ही हायर गिअरला तुम्ही हे क्रूज कंट्रोल ऑन करा. क्रूज कंट्रोलचा सिम्बॉल हा आहे आणि आपण इथं बघू पण शकतो. इनकेस आपल्याला काही इमर्जन्सी असली आणि आपल्याला हे क्रूज कंट्रोल फीचर्स डिसेबल करायचं, तर आपण डायरेक्टली क्लच किंवा ब्रेक दाबून हे फीचर आपण डिसेबल करू शकतो. ओके, तर आता आपण जाणून घेऊया स्पीड लिमिट ह्याविषयी. जनरली स्पीड लिमिट आपल्याला जास्ती गरजेची नसते. ज्या ठिकाणी रोडची कंडिशन बघून स्पीड लिमिट सेट केली असते ज्या रोडची, त्या ठिकाणी आपण समजा उदाहरणार्थ 40 स्पीड सेट आहे तर आपण गाडी बंद असताना 40 स्पीड सेट करू शकतो आणि आपण गाडीचं कितीही एक्सलेशन केलं तरी गाडीची स्पीड 40 जाणार नाही. ही आहे स्पीड लिमिट. इन केस ऑफ इमर्जन्सीमध्ये आपल्याला जर गाडीची स्पीड 40 जास्त घ्यायची आणि आपल्याला बटन दाबण्यापुरता पण टाईम नाही, त्यावेळेस एक्सलेटर फुल्ली दाबल्यामुळे गाडीच्या एक्सलेटरमध्ये एक फीचर असतो, त्याचं नाव आहे किक डाऊन फीचर. ते ॲक्टिवेट होऊन आपल्याला जी पाहिजे ती स्पीड आपण ती गेन करू शकतो. हे फुल्ली दाबायचं, त्याच्यामध्ये एक शेवटला एक्सलेटरपासून शेवटला एक स्विच असतो, त्याचं नाव आहे किक डाऊन स्विच. तो दाबला की ऑटोमॅटिकली हे जे आपलं स्पीड लिमिट आहे ते डिसेबल होऊन आपल्याला पाहिजे ती स्पीड आपण गेन करू शकतो. धन्यवाद.